पैशाच्या लोभान तृतीयपंथी वेशधारीन एक प्रवाशाक रेल्वेतल्यान सकल उडयले. अंकोला रेल्वे स्टेशनार घटना. अंकोला पैशासाठी रेल्वे बोगींतल्यान प्रवाशाक सकल उडयली घटना अंकोला रेल्वे स्टेशनार सोमारा रात्रीन घडली. यशवंतपूरच्यान सुटच्या रेल्वेचेर होन्नावरच्यान रेल्वेत चडिल्लो दर्शन गणपती नायक वय 25 हो तरुण गोवा बेकरी कामा वचूं वयतना ही रेल्वे कुमटा रेल्वे स्टेशनार पाविल तेन्ना दर्शन नायकान आपल्या संबंधिकाक 80,000 रुपये दितना तृतीयपंथी वेशाच्या व्यक्तीन पळयले. थोड्या वेळान त्या तृतीयपंथी वेशाच्या व्यक्तीन दर्शनाकडेन पैसे मागूंक सुरवात करून झगड्याक सुरवात केली. हो विशय दर्शनान कुमटा रेल्वे स्टेशनार पावतरीत रेल्वे कर्मचाऱ्याक सांगलो. तेन्ना रेल्वे कर्मचाऱ्यान त्या तृतीयपंथी वेशाच्या व्यक्तीक समजून सांगून तश करनाका म्हूण ताकीद दिवन धाडले. थंयच्यान रेल्वे अंकोला येतपर्यंत त्या बोगीत फक्त 8 ते 10 प्रवासी आशिल्ले. अंकोलाच्यान कारवार येतना त्या बोगीत फक्त दर्शन आणि तृतीयपंथी तरेची व्यक्ती दोगूच प्रवासी उरले. दर्शनाकडेन आणि पैसे उरतले अशें समजून त्या तृतीयपंथीन दर्शन बोगीच्या दारा बाजून आशिल्ल्या वॉश बेसिनात तोंड धुतना तेका दारांतल्यान धकलून सकल उडयले. प्लॅटफॉर्माचेर पडिल्ल्या दर्शनान अंकोला कर्तव्यात आशिल्ल्या स्टेशन मास्तराक समीर हेमचे कडेन तक्रार केली. तेमगेल तक्रारीची दखल घेवन कारवारच्या रेल्वे पोलिसाक माहिती दिली. कारवारच्यान रेल्वे इन्स्पेक्टर बितीन सिंग आणि इतर पोलिसांन माहितीच्या आधाराचेर त्या तृतीयपंथीक कारवार रेल्वे स्टेशनार ताब्यात घेवन विचारणा केली. तेन्ना कळ्ळें की हो तृतीयपंथी व्यक्ती न्ही तर तो व्यक्ती मानसीक अस्वस्थ आशिल्ल्यान तेका विचारणा करून सोडले अशें पोलीस सुत्रांकडच्यान कळ्ळें. रेल्वेंतल्यान सकल उडयल्याचो परिणाम दर्शनाक रेल्वे चुकली. गोवा बेकरी कामाक वयच्या दर्शनाक पत्रकार राघू काकरमठ, हॉटेल मनीषचे मालक मनीष, सतीश कुंभार हेमी प्राथमीक उपचाराची व्यवस्था करून गोवा वयची व्यवस्था करून मानवीयता दाखयली. कारवारच्या सदाशिवगडार मोफत वैद्यकीय तपासणा आणि उपचार शिबीर. कारवार लायन्स क्लब कारवार, लायन्स क्लब सदाशिवगड, प्रेम आश्रम चॅरिटेबल ट्रस्ट अमदळी कारवार, कल्लूर एज्युकेशन ट्रस्ट कारवार, मर्क्युरी शिप रिपेरी प्रायव्हेट लिमिटेड कारवार, सदाशिवगड शिक्षण संस्था सदाशिवगड तशेंच ग्रामपंचायत चित्ताकुला हेमगेल्या जोड पालवान, श्रीनिवास मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल मंगळूर हेमगेल्या तज्ञ वैद्याल्या उपस्थितीत तालुकास्तरीय बृहत मोफत वैद्यकीय शिबिराचे आयोजन आयतवार 13 ऑगस्ट 2023 दिसा सकाळी 9 ते दनपारा 1 वाजतापर्यंत सदाशिवगडच्या पीई हायस्कुलात घडवून हाडतले. या शिबिरात अनेक प्रकारचे तज्ञ डॉक्टर हजर उरतले. डॉक्टर किरण आणि पंगड काळजाचे तज्ञ, डॉक्टर डेव्हिड रिझारिओ कान नाक आणि गळ्याचे तज्ञ, डॉक्टर अनिता सिल्वर आणि पंगड जनरल तपासणी, डॉक्टर शशिराज शेट्टी आणि पंगड हाडाचे आणि नरतज्ञ, डॉक्टर सौरभ हॉल चर्मरोग तज्ञ, डॉक्टर दीप्ती दोळ्याचे तज्ञ आणि पिडियाट्रिक तज्ञ हजर उरतले. या उपचाराचे तज्ञ हजर असून या शिबिराचो सदुपयोग घेवचो अशें आयोजकान प्रसार माध्यमां मार्फत सार्वजनिकांक कळयलां. नरसिंहा मार्केट कारवार तुमकां गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंहा मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंहा मार्केट कारवार. तुमगेल गरजे प्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.